ह्याला काय, मी आज गुलाबजाम बनवणार आहे. 200 ग्रॅम पाकिटाचं गुलाबजामचं पाकिट आणलेलं आहे मॉलमधून. त्याचं मी गुलाबजाम बनवणार आहे. आणि त्यासाठी मी 1 वाटी साखर घेतली, 1 वाटी पीठ मळायसाठी अर्धी वाटी दूध घेतलंय आणि एवढ्या विलायची घेतल्यात. आता मी पाक बनवणार आहे साखरेचा, त्याच्यामध्ये विलायची टाकणार आहे एवढी. आणि ते मी आता पीठ, गुलाबजामाचं पीठ मी घेत आहे एवढं. दिसलं? आता दुधामध्ये मी ते पीठ मळून घेणार आहे. दूध आहे ना त्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये मी आता साखरेचा पाक बनवून घेते. त्याच्यासाठी मी 1 वाटी पाणी, 1 वाटी पाणी टाकणार आहे. त्या छोट्या लोकांच्या ते झाल्याच्या ना, ते पाणी गरम झालं चांगलं तर मग त्यात 1 वाटी साखर टाकणार आहे आणि ती विलायची टाकणार आहे. पीठ मी मळून घेते दुधामध्ये, थोडं थोडं दूध घालून. हे बघा, नाही दाखव. हे मी आता पीठ मळून घेते चांगल्यापैकी दूध टाकून. आता पाणी कढलेलं आहे चांगले. मी आता ह्याच्यात 1 वाटी हळदी घेते ह्याच्यामध्ये. हे बघा, ह्याचा मी पाक बनवून घेते छानपैकी. विलायची आहे ना, मी त्या साखरेच्या पाकात टाकणार आहे गुलाबजामसाठी छानपैकी. तुपाचा हात लावून मी आता गोळे करून घेणार आहे. मी आता याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहे. रक्षाबंधनसाठी, खास रक्षाबंधनसाठी आहे. गोल गोल गोळे करून घ्यायचे छोटे छोटे आणि ते मी आता तेलामध्ये तळणार आहे. आणि बघा, आता माझा पाक पण हे झालेला आहे चांगला. त्याच्यामध्ये मी आता ही विलायची टाकते. आणि पाक माझा तिखट असा लागला व्हायला की मी आता उतरणार आहे. हे बघा, हा माझा पाक एकदम छान झालेला आहे. बघा, हे बघा, असा चुपचुपा झालेला आहे. तेल टाकते तळायसाठी. हे बघा, आपल्या उद्या ह्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे तळायला. आता हे बघा, कसे लाल भयाला लागले. असे कवळे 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 वाजायचे. हे बघा, किती छान कलर आलेला आहे. आणि मी बनवते पण ह्याच्यामध्ये कुठल्या विटल्याला काय नाही. एकदम खुसखुशीत भाजले आहेत, आतून मऊ मऊ आहेत.
आणि वरण खुसखुशीत आहे. हे बघा कसे भाजले. आणि लगेच मी पाकात टाकते तसेच काढून पटापट. मी आता 4 टाकत आहे ह्याच्यामध्ये तेलामध्ये. ते किती छानपैकी भाजतं ते बघा. आणि रक्षाबंधनसाठी मी खास बनवलेले आहेत गुलाबजाम. आणि किती छान याला कलर पण आलेला आहे हे बघा. आणि मी हे पाकामध्ये डायरेक्ट गरम गरम पाकातच मी टाकून घेते हे बघा. चार करून टाकते तेलामध्ये. चांगले झाले भाजून एकदम. वरून एकदम खुसखुशीत आहेत आणि आतून लुसलुशीत आहेत. एवढे छान झालेत गुलाबजाम. आतून लुसलुशीत पण छान आलेला आहे. किती सुंदर झाले एक एक गुलाबजाम. खूप छान झाले आणि टम फुगलेले पण आहेत. ते बघा थोडे भारी झालेत ना. हे बघा मी 200 ग्रॅमचेच बनवलेले. थोडे छान झालेत ना रक्षाबंधनसाठी वेगळं काहीतरी म्हणून. हे बघा बघा तुम्ही छानपैकी पहा किती छान बनवली झालेले आहेत गुलाबजाम. इन्स्टंट गुलाबजाम रक्षाबंधन स्पेशल ही रेसिपी आपल्या सर्वांसाठी आम्ही घेऊन आलेलो आहे. ज्यांच्याकडे वेळ नाही ते अगदी सोप्या पद्धतीने इझिली करू शकतात. तर तुम्ही देखील अशाच पद्धतीने रेसिपी करून पहा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि काही कमेंट्स असतील तर ते देखील द्या तुमचे. आणि बघा कसे फुललेले आहेत गुलाबजाम एकदम असे टमटमीत. तर अशा पद्धतीने तुम्ही पण करा सणासाठी स्पेशल. धन्यवाद. बाय बाय.